आपला जो कायदा आहे ना, तो कायदा आणि भारतीय राजघटना यांचा जर आपण अभ्यास केला, तौलनिक अभ्यास, तर काय दिसतं आपल्याला? राज्यामध्ये प्रादेशिक भाषांना मान्यता कायद्याद्वारे दिली जाते आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की एखाद्या राज्याची विधानसभा कायद्याद्वारे त्या राज्यात वापरात असलेल्या किंवा प्रचलित असलेल्या एक किंवा अनेक भाषांना शासकीय व्यवहाराची भाषा म्हणून मान्यता देण्याचा हक्क त्यांना आहे. आता तुम्ही आता व्याख्या बघा. शासकीय म्हणजे भाषा म्हणजे काय, ऑफिशियल लँग्वेज म्हणजे काय, आणि लँग्वेज टू बी यूज फॉर ऑफिशियल पर्पजेस म्हणजे काय. त्यासाठी काही इंग्रजी प्राध्यापकाची गरज नाही आहे, बरोबर ना? शासकीय व्यवहारामध्ये जी भाषा वापरली जाते ती शासनाची भाषा, दुसऱ्या अर्थाने राज्याची भाषा किंवा राजभाषा. कोकणी ही गोवा, दमण, दीव या प्रदेशाची शासकीय व्यवहाराची भाषा, मराठी ही गोमंतकाची शासकीय व्यवहाराची भाषा, आणि गुजराती दीव दमणची भाषा. त्यावेळी जी काही परिस्थिती होती त्यानुसार तो कायदा केला गेला. आता काही लोकांना वाटतं की आम्ही ऑफिशियल लँग्वेज नावाचा टिळा लावला आहे म्हणून आमचीच भाषा ऑफिशियल लँग्वेज आहे. खोटं आहे. आमच्या भाषेलाही तोच दर्जा आहे. किंबहुना इतिहास जर आपण धरून पुढे गेलो, इतिहासाचा मागोवा घेत गेलो, तर मराठी हीच राजभाषा आहे. बरोबरीने कोकणीला इकडे दिलंय. आमचं भांडण कोणाची नाही. सर, अनेक विषयाच्या शिफारस